Okay, Pharmacy Practice School 2021 under module number 3, Formulation Development. Today we are starting with session 1. So that is documentation. Good documentation practices. So documentation is very important part in pharmaceutical industry. Today we will discuss all that part, why documents are important in pharmaceutical industry as well as in healthcare, we can say, because if you do any activity, it should be written on a document. So documentation is important. Why? We will discuss today. So documentation आपल्या फार्मास्युटिकल मध्ये गाईडलाईन्स मध्ये अंडर गुड मॅन्युफॅक्चरिंग प्रॅक्टिसेस जसं मॅन्युफॅक्चरिंग रिलेटेड आहे तसं डॉक्युमेंटच्या रिलेटेड आहे ते गुड डॉक्युमेंटेशन प्रॅक्टिसेस म्हणतो आपण GDP. सो याची सुरुवात कशी झाली? आता सध्या आपल्याकडे खूप मोठे कन्सेप्ट आहेत. डाटा इंटिग्रिटी असेल ज्याच्यामध्ये अगदी थोड्या मिस्टेक जरी झाल्या आणि त्या जर ऑन टाइम रेक्टिफाय नाही केल्या तर त्या केसमध्ये त्या ऑफिसरचं टर्मिनेशन सुद्धा होऊ शकतं. सो दॅट इज पार्ट ऑफ डाटा इंटिग्रिटी. जसं 1-2 वर्षापूर्वी आपल्या इथला एक सिप्ला सबसिडरी प्लांट आहे त्याच्यामध्ये डाटा इंटिग्रिटी इश्यू एक सापडला होता आणि त्यानुसार कंपनीनं जे इन्व्हॉल्व्ह होते त्याच्यामध्ये लोक त्यांना टर्मिनेट केलं. सो दॅट इज वेल नोन एक्झाम्पल इन आवर एरिया. सो डॉक्युमेंटेशन किंवा गुड डॉक्युमेंटेशन प्रॅक्टिसेस सुरुवात करण्याची गरज का पडली? तर वी हॅव वन इन्सिडन्स दॅट इज इन 1972 डेव्हनपोर्ट UK मध्ये हा इन्सिडन्स घडलाय ज्याच्यामध्ये अराउंड 5 पीपल्स got dead when drug product designed to be sterile become contaminated and recipients developed infection. So this was incident. आणि ह्याच्यामध्ये मेजर रूट कॉज जर जेव्हा आपण चेक केलं त्याच्यामध्ये सापडलं की अन अनरिटन चेंज टू अटेको ऑपरेशन. सो अटेकोचं जे ऑपरेशन होतं ड्युरिंग स्टरिलायझेशन प्रोसेस समथिंग वॉज रॉंग. सो याच्यामध्ये ओरल कम्युनिकेशन झालं होतं. ऑपरेटर्स असतात आपल्या फार्मास्युटिकल इंडस्ट्रीमध्ये, ऑफिसर्स असतात, ऑपरेटर्स असतात, कॅज्युअल वर्कर्स असतात आणि मॅनेजमेंट स्टाफ असतो. ज्याच्यामध्ये ऑपरेटर्स ऍक्च्युअली मशीन ऑपरेट करतात, त्याला हेल्पर म्हणून कॅज्युअल वर्कर्स वगैरे असतात आणि सुपरविजनसाठी किंवा सायन्स बॅकग्राऊंडचे ऑफिसर्स सुपरवायझर असतात. सो जे ऑपरेटर ते काम करत होते ते शिफ्ट चेंज असेल किंवा काही कंडिशन मध्ये आपण ऑपरेटर चेंज करतो. सो त्या केसमध्ये काय झालं असेल, मिसकम्युनिकेशन झालं आणि एखादी प्रोसेस बायप्रॉगेट झाली आणि त्याच्यामुळे जे स्टरिलायझेशन आहे ते प्रॉपर झालेलं नाही आणि त्याच्यामुळे पुढे जाऊन जेव्हा तो मेडिसिन असेल मार्केटमध्ये घेतला त्यावेळेस त्याच्यापासून प्रॉब्लेम्स झाले आणि अराउंड 5 days got reported. So it is because of not uniformly sterile product. सो स्टरिलायझेशन प्रॉपर झालं नाही म्हणून. मग जेव्हा आपण रूट कॉज अनालिसिस करतो, जसं फार्मास्युटिकल इंडस्ट्रीमध्ये जेव्हा आपण कुठल्याही प्रोडक्टचं कंप्लेंट येते त्यावेळेस आपण रूट कॉज अनालिसिस करतो. त्याचं कंप्लेंट आली तर मग कुठल्या सेक्शनची आली, प्रोडक्ट रिलेटेड आहे, पॅकिंग रिलेटेड आहे, प्रोडक्ट रिलेटेड असेल तर मग कुठल्या लेवलचे असेल, समजा कलर व्हेरिएशन असेल किंवा फॉरेन पार्टिकल्स त्याच्यामध्ये सापडलेलं असेल किंवा आणखी वेगळ्या केमिस्ट्री पॉईंट ऑफ व्ह्यू असेल, तर अशा केसमध्ये त्याचं कॅटेगरायझेशन केलं जातं आणि रूट कॉज अनालिसिस केलं जातं, ज्याच्यामध्ये आपण चेक करतो की ऍक्च्युली हा प्रॉब्लेम कुठे आला असेल. मग ते मॅन्युफॅक्चरिंग स्टेजेस असतील जिथं ग्रॅन्युलेशन, कॉम्प्रेशन, कोटिंग असेल, पॅकिंग असेल. सो यापैकी कुठल्या स्टेजला तो प्रॉब्लेम आला असेल त्याला आपण रूट कॉज अनालिसिस म्हणतो आणि त्यानुसार चेक करतो की ऍक्च्युली कुठल्या स्टेजला तो इश्यू आहे आणि मग तो रेक्टिफाय करतो. पण हे कधी शक्य आहे, जर एखादी बॅच आपण मॅन्युफॅक्चर करत असेल तेव्हा त्याचा रेकॉर्ड मेंटेन करत असेल तर, बरोबर. अदरवाईज समजा आपण लॅब स्केलला जसं मॅन्युअल लिहितो, सो मॅन्युअल दॅट इज नथिंग बट रेकॉर्ड. जे तुम्ही प्रॅक्टिकल्स केले ते त्याचे ऑब्झर्वेशन्स, त्याचे रिडिंग्स, रिझल्ट वगैरे तर तुम्ही त्या डॉक्युमेंटवर राईट केलेला असतो. तसं फार्मास्युटिकल इंडस्ट्रीमध्ये सुद्धा काय व्हायचं,
डॉक्युमेंट्स होते, पण प्रॉपर डॉक्युमेंटेशन होतं. ज्याच्यामध्ये आपण कुठली स्टेप कोणत्या पर्सननी केली, हू इज इन्व्हॉल्व्ड इन व्हिच टाइप ऑफ प्रोसेसेस दॅट इज नॉट रिटन ओव्हर देअर. आणि त्याच्यामुळे हे इश्यूज सापडले आणि त्यानुसार मग आपण काही चेंजेस करायचं ठरवलं फार्मास्युटिकलमध्ये. ज्याच्यामध्ये गुड डॉक्युमेंटेशन प्रॅक्टिसेस असतील, गुड मॅन्युफॅक्चरिंग प्रॅक्टिसेस असतील, गुड लॅबोरेटरी प्रॅक्टिसेस असतील, हे आपण इनकॉर्पोरेट करत गेलो. सो हा एक इन्सिडेंट आहे यूके मधला, ज्याच्यापासून आपण सुरुवात केली गुड डॉक्युमेंटेशन प्रॅक्टिसला. आणि त्यानंतर आपल्याकडे जसं एखादा इन्सिडेंट घडला की त्यानुसार इन्क्वायरी कमिटी लागते. तसं क्लॉथियर इन्क्वायरी नुसार त्यांना जे सापडलं त्याच्यामध्ये आयडेंटिफाईड सेव्हरल व्हायोलेशन्स ऑफ व्हॉट वी नाऊ कन्सिडर बेसिक गुड मॅन्युफॅक्चरिंग प्रॅक्टिसेस. म्हणजे जीएमपी मध्ये जेवढ्या गोष्टी डॉक्युमेंट रिलेटेड ऍड केलेले आहेत, हे सगळे फॅक्टर्स अशा काही इन्सिडेंट्स मधून समोर दिसून आले आणि त्याच्यामुळे मग ते आपण जीएमपी किंवा गाईडलाईन्स असतील किंवा आपण लास्ट टाइम बघितलं असेल ड्रग अप्रुव्हलसाठी रेग्युलेटरी एजन्सीची परमिशन अप्रुव्हल प्रोसेस का सुरू केली, तर त्याच्यामध्ये पण हेच फॅक्टर्स आहेत की ते स्पेसिफिकली ट्रेस व्हावं, कोणी ती ऍक्टिव्हिटी केली, किती प्रमाणात ती सक्सेसफुल आहे नाही. त्यानंतर आपण नॉन क्लिनिकल क्लिनिकल स्टडीज करतो, ते जर समजा एक स्पेसिफिक कंपनी करत असेल, त्याचं अप्रुव्हल किंवा रेग्युलेटरी अथॉरिटीचं तिथं कंट्रोल नसेल, तर अशा केसमध्ये काय होईल, मोनोपोली होऊ शकते. ते मिस इंटरप्रिट करू शकतात आणि परत सगळ्यांना त्याचे प्रॉब्लेम फेस करावे लागू शकतात. त्यासाठी मग आपल्याकडे रेग्युलेटरी रिक्वायरमेंट्स आल्या. मग हे डॉक्युमेंटच्या रिलेटेड गुड डॉक्युमेंटेशन प्रॅक्टिसेस आले. लॅबोरेटरी रिलेटेड गुड लॅबोरेटरी प्रॅक्टिसेस आले आणि त्यानुसार मग हे ओव्हरऑल सायमल्टेनियसली आपण कंट्रोल करायला सुरुवात केली. सो ह्याच्यामध्ये जे प्रॉब्लेम्स आयडेंटिफाईड झाले त्यानुसार आपण गाईडलाईन्स तयार केल्या. बेसिक रूल इन जीएमपी त्यानुसार आपल्याकडे बेसिक रूल आहे, दॅट इज इफ इट इज नॉट रिटन डाऊन देन इट डिडंट हॅपन. That is rule in GMP and it is followed everywhere in pharmaceuticals, though it is research and development lab or any manufacturing firm, though it is what we can say own manufacturing or contract manufacturing, it is not written down then it didn't happen. म्हणजे जर ती ऍक्टिव्हिटी रिटर्न डाऊन केली नसेल तर ती झालीच नाही. कारण जेव्हा आपले इन्स्पेक्शन्स होतात, ऑडिट्स होतात फार्मास्युटिकल इंडस्ट्रीमध्ये, तेव्हा आपल्याला कोणी सांगत नाही किंवा आपण ते सगळ्या गोष्टीचा व्हिडिओ रेकॉर्डिंग बघत बसत नाही की तुम्ही ऍक्च्युली ती ऍक्टिव्हिटी कशा पद्धतीने केली. कारण प्रत्येक ऍक्टिव्हिटी प्रत्येक स्टेपला आपल्याकडे डॉक्युमेंटेशन असतं. अगदी एंट्री केल्यापासून जर मॅन पॉवर एंट्री त्या मॅन्युफॅक्चरिंग साईटमध्ये होत असेल आणि एक्झिट होत असेल तर त्याच्या प्रत्येक मुव्हमेंटची एंट्री फार्मास्युटिकल इंडस्ट्रीमध्ये घेतली जाते. सो दॅट इज वाय दिस इज बेसिक रूल इन फार्मास्युटिकल इंडस्ट्री. सो अगदी क्लिनिंग ऑपरेशन पासून डॉक्युमेंटेशन पॉलिसीज मध्ये या सगळ्या गोष्टी स्टेप बाय स्टेप ऍड केलेल्या असतात. डॉक्युमेंट इज एनी रिटन स्टेटमेंट और प्रूफ ऑफ एनी ऍक्टिव्हिटी इन फार्मास्युटिकल्स. मग ते क्लेम्स आल्यानंतर, कंप्लेंट्स आल्यानंतर आपण ते ट्रेस आउट करू शकतो. दॅट इज वाय documents or documentation in pharmaceutical is very much important because we can have a proof of activity, trace activity. Documentation is the key to GMP compliance and ensure traceability of all development, manufacturing and testing activities. So pharmaceutical मध्ये नंबर ऑफ एम्प्लॉईज असतात, नंबर ऑफ डिपार्टमेंट्स आहेत आणि ते सायमल्टेनियसली वर्क करत असतात. अशा केसमध्ये आपल्याकडे डॉक्युमेंटेशन असल्यामुळे, पिरियडिक रिव्ह्यू असल्यामुळे आपण ते ट्रेस आउट करू शकतो. कुठल्या गोष्टी कुठल्या लेवलपर्यंत आपण कंप्लीट केलेत. डॉक्युमेंटेशनच्या बाबतीत आपण एखादी बॅच रिलीज करत असेल मार्केटमध्ये तर त्याच्या अगोदर अगदी डिस्पेन्सिंग ग्रॅन्युलेशन पासून पॅकेजिंग पर्यंतचा डेटा तो कॉम्प्लाय होतोय का नाही हे सुद्धा क्वालिटी अश्युरन्स डिपार्टमेंट कडून कन्फर्म करून घेतो आणि मगच ती बॅच मार्केटमध्ये रिलीज करतो. दॅट इज वाय इट इज इम्पॉर्टंट ॲज अ पार्ट ऑफ जीएमपी कॉम्प्लायन्स. जीएमपी कॉम्प्लायन्स म्हणजे काय, गुड मॅन्युफॅक्चरिंग प्रॅक्टिसेसच्या ज्या गाईडलाईन्स आहेत त्या फॉलो केलेल्या आहेत का नाही, त्या सगळं डॉक्युमेंटमध्ये दिलेलं असतं इन शॉर्ट.
Documentation provide the route for auditors to assess the overall quality of operations within a company and final product. ओके. जे ऑडिट्स वगैरे होतात आपण म्हणतो यूएस ऑडिट, यूएसएफडीए ऑडिट एखाद्या कंपनीचं झालं, एमएचआरए ऑडिट झालं. तुमचे सीनियर्स वगैरे तुम्ही बऱ्याच वेळा ऐकत असाल. सो यूएसएफडीए, एमएचआरए, यूके, त्यानंतर श्रीलंका असेल, ज्या अदर फॉरेन कंट्रीज आहेत जिथं आपण एक्सपोर्ट करतो आपल्याकडचे प्रोडक्ट. त्या केसमध्ये त्या फूड अँड हेल्थ डिपार्टमेंटचे लोकं, ऑडिटर्स आपल्या इकडे ज्या मॅन्युफॅक्चरिंग साइट्स आहेत, त्या चेक करण्यासाठी किंवा जो ओव्हरऑल रेग्युलेटरी कॉम्प्लायन्स आहे का नाही ते चेक करण्यासाठी आपल्याकडे व्हिजिट करत असतात. त्याला आपण ऑडिट्स म्हणतो. ओके. So they will check whether overall activities performed in that particular organization is as per quality standards or not, is as per GMP compliance or not. They will check from start to the finished product. Documents are a mirror to show actual image of any pharmaceutical company. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं फार्मास्युटिकलमध्ये क्वालिटी मॅन्युअल असतं. त्याच्यामध्ये कंपनीचा पूर्ण डेटा शेअर केलेला असतो डिटेलमध्ये. Documents and products are produced in pharmaceutical, but regulatory bodies are interested to see documents first, right? कारण रोज येऊन तुमच्या फार्मास्युटिकल फर्ममध्ये चेक करत बसणार नाही. तुम्ही जीएमपी फॉलो करताय का नाही? तुमच्या ज्या ओव्हरऑल ऍक्टिव्हिटीज आहेत ऍज पर कॉम्प्लायन्स आहेत का नाही? नाही. जर तुमचे डॉक्युमेंट्स स्टेडीली मेंटेन केलेले असतील, दॅट ऑटोमॅटिकली मीन्स यू आर फॉलोइंग ऑल द जीएमपी, GDP or GLP norms, right? Good documentation is systematic procedure of preparation, checking, verifying, issuing, storing and reviewing of any document. So just for example मी फार्मास्युटिकल च्या रिलेटेड सांगतो. जेव्हा आपण एंट्री करतो एनी फार्मास्युटिकल फर्म मध्ये, तुम्ही मे बी ट्रेनिंग वगैरे कम्प्लीट केले की नाही आय एम नॉट शुअर. इंडस्ट्री ट्रेनिंग असतं तुम्हाला 15 डेज मिनिमम किंवा 1 महिन्याचं ट्रेनिंग असतं, ज्याच्यामध्ये आपण ओव्हरऑल रिव्ह्यू करतो की फार्मास्युटिकल डॉक्युमेंट्स कसे असतात, स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर्स कशा असतात, त्यानंतर बाउंड बुक्स किंवा ओव्हरऑल डॉक्युमेंटेशन पार्ट जो सिस्टमॅटिक असतो फार्मास्युटिकल इंडस्ट्रीमध्ये, तो कशा पद्धतीने असतो, फॅसिलिटी रिलेटेड तुम्ही ऑब्झर्वेशन करता. तेव्हा तुमच्या लक्षात येते की जे आपलं रेग्युलर प्रॅक्टिस आहे डॉक्युमेंटेशनची आणि फार्मास्युटिकल इंडस्ट्रीमधली, इट इज टोटली डिफरंट. ती सिस्टमॅटिक असते. त्यानंतर तिथे डाटा इंटिग्रिटी इश्यू नसतो. झिरो डेटा इंटिग्रिटी फॉलो केली जाते. म्हणजे आपण जस्ट मॅन्युअलवर जस्ट तुम्ही बघत असाल की काही चूक वगैरे झाली तर 100 वेळा त्याच्यावर रेघ आवडणार, खराब करून टाकणार, ती शाई सगळी दिसत असते सगळी. पण ते फार्मास्युटिकलमध्ये नाही चालत. एकच लाईन ओढायला लागते. समजा एखादं वाक्य चुकलेलं असेल, एखादी एंट्री चुकलेली असेल, तर आपण काय करतो, एकच लाईन त्याच्यावर मारतो आणि परत ती एंट्री करतो. तिथं रूल असतो बाय डिफॉल्ट ती जी चुकीची एंट्री केलेली असेल ती सुद्धा तुमची दिसायला पाहिजे. दॅट इज मेन इंटेन्शन बिहाइंड दॅट. सो असं चालत नाही. टॉन पेज थोडं जरी फाटलेलं असेल, तर त्याला सुद्धा अगदी तुम्हाला स्पष्टीकरण द्यायला लागते, की नक्की कशामुळे हे झालं. त्यानंतर प्रत्येक पेजला डेट असते, टाईम असतो. अगदी सेकंदामध्ये सुद्धा टाईम असतो. त्यामुळे समजा चुकून बऱ्याच वेळा असं होतं, की आपण मॅन्युअलमधलं एखादं पान फाटलं, चुकीचं झालं, जास्त खडाखोड झाली, तर मी ते पेज टॉर्न करून, कट करून फेकून देता आणि दुसरं कॉपी पेस्ट करून किंवा प्रिंट काढून तिथं जोडायला बघतो आपण. पण ते फार्मास्युटिकल इंडस्ट्रीमध्ये तेवढं पॉसिबल नाही. कारण तुम्ही जेव्हा पीसीवरून त्या प्रिंट्स घेत असता, तेव्हा त्याच्यावर टाईम बाउंड एंट्रीज असतात. म्हणजे अगदी सेकंदामध्ये एंट्रीज असतात. त्यामुळे पहिलं पेज आणि तिसरं पेज याच्यामध्ये सेकंदाचा जरी गॅप असला, तर तो मिडल पेजवर दिसून येतो. त्यामुळं एक्झॅक्ट त्याच टायमिंगचं ते ऑटो प्रिंट केलेलं असतं. त्यामुळे इझिली आपण ते चेंज करू शकत नाही. काही चूक झाली, तर ते आपण टोटली बायपास करू शकत नाही. त्याला खाडाखोड करू शकत नाही जास्त प्रमाणात. फक्त एक डॅश मारून आपण ती एंट्री परत करतो. इंडस्ट्रीमध्ये आता मी स्वतः 3-4 वर्ष काम केले त्याच्यामुळे मला माहिती आहे. तुमच्याकडून एखादं बॅच मॅन्युफॅक्चरिंग रेकॉर्ड असेल, बीएमआर म्हणतो आपण त्याला, म्हणजे
कॉम्प्रेशन, कोटिंग ॲक्टिव्हिटीजचा आपण रेकॉर्ड त्याच्यामध्ये केलेला असतो. म्हणजे ग्रॅन्युलेशनला कुठले-कुठले मटेरियल घेतले, किती क्वांटिटीमध्ये घेतले, त्यानंतर शिफ्टिंग त्याचं केलं, त्यानंतर साइझिंग केलं, त्यानंतर ग्रॅन्युलेशन केलं. ग्रॅन्युलेशनला बाइंडर सोल्युशन असेल, कुठलं बाइंडर सोल्युशन किती क्वांटिटीमध्ये घेतलं, त्यानंतर ॲड किती वेळ केलं, त्यानंतर चॉपर स्पीड वगैरे असतं, ते सेकंदामध्ये ॲड करायचं असतं आपल्याला. ते किती वेळ ॲक्चुअली तिथं रेंज दिलेली असते BMRमध्ये. समजा अ, ग्रॅन्युलेटर 5 मिनिट फिरवायचं आहे. तर आपल्याला 4 to 5 मिनिट दिलेलं असेल, तर तिथं आपल्याला विदिन त्या पिरियडमध्येच तो रिव्हॉल्व करायचा असतो. त्यानंतर ड्रायिंग टेम्परेचर दिलेलं असतं. समजा 60 to 75 डिग्रीमध्ये तुम्हाला ते ग्रॅन्युल्स ड्राय करायचे आहेत फॉर एक्झाम्पल. तर अशा केसमध्ये आपल्याला ते विदिन दॅट इनलेट टेम्परेचर फक्त ते ड्राय करायला पाहिजे. जर 76 जरी झालं, 75.2 जरी झालं, तर दॅट इज व्हायोलेशन. आणि त्या केसमध्ये मग डेटा इंटिग्रिटी म्हणतो आपण किंवा तुमचं जे ॲक्चुअल टेम्परेचर विदिन नाही राहिले, तर त्या केसमध्ये डेव्हिएशन फाईल करायला लागतं. आपण लास्ट टाईम बघितलं डेव्हिएशन म्हणजे काय? सो जे काही लिमिट्स दिलेले असतील, त्याच्या आउट ऑफ गेलो आपण, दॅट विल बिकम डेव्हिएशन. सो मग त्यासाठी खूप किचकट प्रोसेस असते. फार्मास्युटिकल इंडस्ट्रीमध्ये तुम्ही बघाल, तर प्रोडक्शन डिपार्टमेंट आणि क्वालिटी अश्युरन्स डिपार्टमेंट असे एकमेकांना विरोधक असल्यासारखे असतात. जसं राज्य सरकार कसं असतंय, एक सत्तारूढ पक्ष असतो आणि एक विरोधी पक्ष असतो. तसं फार्मास्युटिकल इंडस्ट्रीमधलं जनरल चित्र असतं. तुमचं प्रोडक्शन, मॅन्युफॅक्चरिंग ॲक्टिव्हिटीवाले तुमचे मित्र वगैरे सीनियर्स असतील त्यांना विचारा. क्यूए आणि प्रोडक्शन या दोन्हीचं कधी जुळत नसतंय. म्हणजे डॉक्युमेंट पॉइंट ऑफ व्ह्यू, एस-ओ-पी पॉइंट ऑफ व्ह्यू, गाईडलाईन्स पॉइंट ऑफ व्ह्यू कुठेही चूक दिसली तर क्वालिटी अश्युरन्स ते काम असतं, की इथं क्लीनिंग प्रॉपर नाही. मग आपण ते चेक करत असतो. आपण समजा प्रोडक्शन ऑफिसर असेल आणि तुमचा मित्र क्वालिटी अश्युरन्स ऑफिसर असेल, तर त्या केसमध्ये आपण काय करतो, प्रोडक्शनवाला तो त्याची ॲक्टिव्हिटी जे ऑपरेटर्स असतील, कॅज्युअल वर्कर्स असतील त्यांच्याकडून तो करून घेत असतो. पण जेव्हा बॅच चेंजेस वगैरे असतात, बॅच चेंज म्हणजे काय? प्रॉडक्ट चेंज, बॅच चेंज ओव्हर ही कॉमन प्रॅक्टिस आहे फार्मास्युटिकल इंडस्ट्रीमध्ये. ज्याच्यामध्ये काय केलं जातं? बॅच टू बॅच चेंज ओव्हरमध्ये सेम प्रॉडक्ट असेल आणि रेग्युलर आपण जर ते डॉक्युमेंट प्रोसेस करत असेल किंवा एखादी बॅच कंप्लीट झाली का पूर्ण डॉक्युमेंटेशन त्याचं कंप्लीट करायचं असतं आपल्याला आणि पुढची डॉक्युमेंट्स इश्यू करून त्या एरियामध्ये घ्यायचं असतं. सो पहिली प्रोसेस कंप्लीट झाल्याशिवाय दुसरी प्रोसेस सुरू करायची नसते. त्यानंतर समजा प्रॉडक्ट चेंज ओव्हर असेल, तर पहिला प्रॉडक्ट समजा कोटिंग मशीन असतात, ग्रॅन्युलेटर असतात, कॉम्प्रेशर मशीन्स असतात. खूप कॉम्प्लिकेटेड इक्विपमेंट्स आहेत, जे क्लिनिंग करणं एवढं सोपं नसतंय विदिन दॅट शॉर्ट पिरियड ऑफ टाईम. आणि अशा केसमध्ये जर एखादा प्रॉडक्ट रिमेन राहिला, तर अशा केसमध्ये ते तुम्हाला क्वालिटी अश्युरन्स जे ऑफिसर्स असतात ते दाखवून देतात, की इथं क्लीनिंग इम्प्रॉपर आहे. मग डेव्हिएशन भरा. इथं तुमच्या ऑपरेटरनं व्यवस्थित क्लीनिंग केलेलं नाही. क्रिटिकल एरियाज वगैरे असतात फार्मास्युटिकल इंडस्ट्रीमध्ये. म्हणजे क्रिटिकल एरिया ज्या ज्या ठिकाणी आपण 100% तो प्रॉडक्ट स्क्रॅप किंवा रिमूव्ह करू शकत नाही. अशा एरियामध्ये चुकून थोडं प्रॉडक्ट वगैरे शिल्लक राहत असतो. त्यानंतर क्लीनिंग प्रॉपर काही ठिकाणी राहिलेलं असतं. पूर्ण क्युबिकल तुमचं क्लीन व्हायला पाहिजे. रायझर्सवर थोडी पावडर जरी असेल आणि चुकून तो क्यूए ऑफिसर आला आणि त्या भिंतीवर वगैरे थोडं हाताने बघितलं आणि सापडली, तर अशा केसमध्ये सुद्धा खूप किचकटपणा असतो, की तुम्हाला परत ते क्लीन सगळ्या गोष्टी करून घ्यायला लागतात ऑपरेटरकडून आणि मग तुम्ही पुढच्या प्रोसेसला जाता. म्हणजे हे सारखं असं द्वंद्व सुरू असते. क्वालिटी अश्युरन्स ऑफिसर आणि प्रोडक्शन ऑफिसर्स. मग कधी-कधी 2 रूममेट असतील इंडस्ट्रीमध्ये, एकाच ठिकाणी राहत असतील, पण ते पटत नसतं त्यांचं इंडस्ट्रीमध्ये. कारण तर तो चुका काढत असतो आणि हा नलिफाय करत असतो. म्हणजे माप काढणे थोडक्यात एकमेकांचे. असं कंटिन्यू फार्मा इंडस्ट्रीमध्ये सुरू असतं. हे तुम्हाला अनुभव पुढच्या वर्षी येईल. तुम्ही जेव्हा प्रोडक्शन, क्यूए, रेग्युलेटरी अफेअर्स ह्याच्यामध्ये जॉइन व्हाल. फॉर्म्युलेशन डेव्हलपमेंटमध्ये थोडा वेगळा पार्ट राहतो. कारण जसं आपण एम-फार्म लॅब स्केलला वर्क करतो, तशाच पद्धतीनं फॉर्म्युलेशन डेव्हलपमेंटचं वर्क असतं. सो तिथं स्पेसिफिक असतात पर्सन, जे आपण कंटिन्युअसली प्री फॉर्म्युलेशन स्टडीज किंवा फॉर्म्युलेशन रिलेटेड अस्पेक्ट्स असतील.
समजा बॅच मॅन्युफॅक्चरिंग एखाद्या कंपनीमध्ये आपण काम करत असेल आणि एखाद्या बॅचला हार्ड डिस्कला प्रॉब्लेम येतो, रिझोल्यूशनला प्रॉब्लेम येतो. तर ते आपल्याला नलिफाय करण्याचं काम असतं फॉर्म्युलेशन डिपार्टमेंटमध्ये. त्यांनी सांगितलेलं असतं XYZ टॅबलेट आहे त्याचा डिझो आपल्याला 7 मिनिटाच्या आत तो कंप्लीट करायचा आहे. पण 8 मिनिटापर्यंत, 9 मिनिटापर्यंत जात असेल. मग त्याच्यामध्ये कुठले फॅक्टर्स असतील ते आपल्याला रिव्ह्यू करायचे असतात आणि त्यानुसार मग आपण प्रोसेस करत असतो. मग ही स्टडीचा पार्ट आहे तो फॉर्म्युलेशन डेव्हलपमेंटमध्ये असतो. मॅन्युफॅक्चरिंग आणि ओव्हरऑल प्रोडक्शन, मॅन्युफॅक्चरिंग, त्यानंतर पॅकिंग असेल, स्टोअर असेल, रेग्युलेटरी अफेअर्स असेल. सो ह्याच्यामध्ये हे कॉमन मॅन्युफॅक्चरिंग आणि क्वालिटी ॲश्युरन्स, क्वालिटी कंट्रोल ह्याच्या रिलेटेड वर्क असतं. ॲज कंपेअर टू फॉर्म्युलेशन डेव्हलपमेंट. फॉर्म्युलेशनमध्ये स्पेशल फॉर्म्युलेशन रिलेटेड असेल किंवा समजा API इंडस्ट्री असेल, तर एनालिटिकल वर्क असेल. एनालिटिकलच्या रिलेटेड ज्या आपण गोष्टी बघणार आहोत. नेक्स्ट आहे आपल्याकडे सेशन तो प्री फॉर्म्युलेशन. त्याच्यामध्ये तो सगळा स्टडी आपण करत असतो. हा टोटली डिफरंट पार्ट आहे फॉर्म्युलेशन डेव्हलपमेंट अँड प्रोडक्शन, QA, QC वर्क. सो दोन्हीकडे डॉक्युमेंटेशन इज मस्ट. each and every step we have to document so that we can trace what we have done. Batch record is an important document kept along with reserve sample until 1 year of expiry of the product. And final products are released only after proper review of BMR. BMR म्हणजे batch manufacturing record. Even after testing of product from QC, product would not be released without review and completing of the BMR and other documents. म्हणजे BMR batch manufacturing record असतो, ज्याच्यामध्ये अगदी आपण बॅच डिस्पेन्सिंग करण्यापासून ते फिनिश प्रोडक्ट कंप्लीट पॅकिंग सहित झालेला असतो. तिथपर्यंत आपण हे सगळं रेकॉर्ड मेंटेन केलेलं असतं आणि ते चेक करतो आपण एकदा. कुठे एंट्री मिस झाली का? कुठे कंडिशन्स दिलेल्या आहेत? रेग्युलेटरी गाईडलाईन्सनुसार जे फॉलो करायचे ते सगळ्या गोष्टी विदिन दॅट लिमिट आहेत का नाही, ते QA ऑफिसरचं काम असतं. ते चेक करतात आणि एकदा ती कंप्लीट झाली की मग आपण बॅच रिलीज करतो. एव्हरी ऍक्टिव्हिटी शुड बी अवेलेबल इन रिटन फॉर्म ॲज SOP इज अ रिक्वायरमेंट ऑफ GMP. SOP स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर. सो ह्याच्यामध्ये खूप महत्वाचं आहे. SOP प्रत्येक इन्स्ट्रुमेंट, इक्विपमेंट म्हणजे तुम्ही इंडस्ट्रीमध्ये पाय ठेवला, तिथून सुरुवात होते डॉक्युमेंटेशनला. म्हणजे पर्सन एंट्री एक्झिट डॉक्युमेंट असेल. कोण आत आलं, कोण बाहेर गेलं त्याची डेट असेल. त्यानंतर तो कॅमेरा असेल. त्यानंतर क्लिनिंग शेड्यूल असेल त्या एरियाचं. डेली क्लिनिंग असतं, वीकली क्लिनिंग असेल, मंथली क्लिनिंग असेल. त्यानुसार क्लिनिंग एजंट्स तिथे असतात. त्यानंतर तिथं ऑपरेटर्स हू इज वर्किंग ओव्हर देअर त्याचं डॉक्युमेंटेशन असेल. तो कितीला आला, त्याने क्लिनिंग कितीला केलं, टाइम सुद्धा तिथे असते आणि साइन असते. सो प्रत्येक दिवशी प्रत्येक क्युबिकलचं क्लिनिंग केलं जातं. क्लिनिंग एजंट स्पेसिफिक असतो त्याच्यावर. Clearly written documents prevent errors of various activities in pharma. Each and every activity is written in specific documents such as SOPs and strictly followed. Spoken communication may create errors so that all important documents such as master formula record, procedure, and record must be free from errors and documented. Spoken communication म्हटलं आपण. तिथं कुठलीही गोष्ट अशी स्पोकन कम्युनिकेशन चालत नाही. स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर्स नुसारच चालते. कारण समजा आपण चुकून एक प्रोसेस करतोय, कोटिंग प्रोसेस आहे, ग्रॅन्युलेशन प्रोसेस आहे किंवा कॉम्प्रेशन प्रोसेस आहे. तर सगळ्यात इम्पॉर्टंट ग्रॅन्युलेशन असतं, कारण सगळे इन्ग्रेडियंट्स आपण ऍड करत असतो. समजा शिफ्ट चेंज असेल, म्हणजे पहिली शिफ्ट समजा 3 ला संपते आणि दुसरे ऑपरेटर ऑफिसर्स तिथे जॉईन होतात आणि नेमकी प्रोसेस आपण ऍडिशनला आलेलो आहे. वेगवेगळे केमिकल्स ऍड करतोय ग्रॅन्युलेशन स्टेजला आणि दुसरा ऑफिसर आणि ऑपरेटर येताना आपण जर चुकून त्याला मिसगाईड केलं की हे ऍड केलेत, इथून पुढचा पार्ट करायचा आहे आणि चुकून एक बॅच तुमची तिथंच राहिली ऍड करायची, तर किती मोठा इश्यू होऊ शकतो. कारण मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेस आहे आणि ती आपण स्किप करू शकत नाही. प्रत्येक इन्ग्रेडियंट आपण सफिशियंट क्वांटिटीमध्ये दिलेला असेल तर तो ऍड करायलाच पाहिजे. जर नाही केला तर अशा केसमध्ये युनिफॉर्मिटी असेल, नंतर API चुकून राहिला त्या केसमध्ये काय करणार, तर
हे वेल टाइम बाउंड झालं पाहिजे. त्यासाठी स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर असते. म्हणजे इंडस्ट्रीमध्ये प्रत्येक ॲक्टिव्हिटीला स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर असते. मग ते प्रत्येक इक्विपमेंट असेल, ग्रॅन्युलेशनमध्ये असेल, कॉम्प्रेशन, कोटिंग, पॅकिंगमध्ये असेल. प्रत्येक इक्विपमेंटला ऑपरेशनची प्रोसिजर वेगळी असते. एस-ओ-पी वेगळी असते आणि क्लिनिंगची एस-ओ-पी वेगळी असते. ऑपरेशनची एस-ओ-पी म्हणजे ती मशीन ऑपरेट कशी करायची. मग त्याचे स्टेप बाय स्टेप दिलेलं असतं. म्हणजे तुम्ही थोडक्यात न्यू एंट्रंट जरी असेल आणि आपण तिथं जाऊन एखादी नवीन मशीन ऑपरेट करायची असेल, तर पहिल्या स्टार्टअप पासून तिथं प्रोसेस दिलेली असते. म्हणजे मशीनचं नाव दिलेलं असेल, त्यानंतर सेफ्टी प्रिकॉशन्स पहिल्यांदा दिलेले असतात. टायटल नंतर सेफ्टी प्रिकॉशन्स असतात. म्हणजे या मशीनच्या रिलेटेड हेल्थ किंवा सेफ्टी रिलेटेड काही इश्यूज आहेत, त्याच्या रिलेटेड इन्फॉर्मेशन तिथे दिलेली असते. त्यानंतर मग मशीन ऑन, बटन स्विच ऑन करण्यापासून ते ॲक्चुअल मशीन स्टार्ट करेपर्यंत सगळी प्रोसेस स्टेप बाय स्टेप दिलेली असते. म्हणजे अननोन पर्सन सुद्धा जाऊन ती मशीन इझिली हँडल करू शकतो एवढ्या सोप्या भाषेत एस-ओ-पी असते ऑपरेशनची आणि क्लिनिंगची. क्लिनिंगला डिसमेंटलिंग वगैरे खूप पार्ट असतात. म्हणजे कॉम्प्रेशन मशीन असेल समजा, तर त्याचे पार्ट्स डिसमेंटल केल्यानंतर खूप होतात. ते क्लिनिंग व्यवस्थित केल्यानंतर परत ते अरेंजमेंट करायला लागते. तर त्याच्या रिलेटेड ऑपरेशन आणि क्लिनिंगमध्ये सगळा पार्ट व्यवस्थित दिलेला असतो, जो आपण रेफर करून या सगळ्या गोष्टी कंटिन्यू करत असतो. प्रत्येक मशीनचं क्लिनिंग शेड्यूल असतं. मेंटेनन्स शेड्यूल असतं. त्याच्यामुळे प्रत्येक शेड्यूलनुसार कंपनीमध्ये मेंटेनन्स वर्क, क्लिनिंग वर्क, ऑपरेशन वर्क होत असतं. 10 गोल्डन रूल्स ऑफ जी-एम-पी. गुड मॅन्युफॅक्चरिंग प्रॅक्टिसमध्ये 10 गोल्डन रूल्स काय आहेत? गेट द फॅसिलिटी डिझाइन राइट फ्रॉम फॅसिलिटी डिझाइन राइट फ्रॉम द स्टार्ट. हे इम्पोर्टंट का असेल? तर परत-परत आपण चेंजेस करू शकत नाही. कारण त्या मशिनरीज असतील, इक्विपमेंट्स असतील, त्याचा सेटअप, डिझाइन फिक्स असते आणि आपण ते परत सारखं इकडून-तिकडे हलवू शकत नाही. कारण त्याला व्हॅलिडेशन, क्वालिफिकेशन प्रोटोकॉल्स असतात. जर आपण मशीनचं प्लेस जरी चेंज केलं, म्हणजे 1 फुटावरून दुसऱ्या 2 फुटाच्या अंतरावर जरी आपण मशीन चेंज केली, तरी त्याचं व्हॅलिडेशन आणि क्वालिफिकेशन प्रोसेस परत आपल्याला करायला लागते. एखाद्या मशीनचा एखादा मेजर पार्ट आपण चेंज केला, तर त्या ठिकाणी सुद्धा त्या मशीनचं परफॉर्मन्स क्वालिफिकेशन आपल्याला करायला लागतं. व्हॅलिडेट प्रोसेसेस. प्रत्येक प्रोसेस असेल, प्रोसिजर असेल, आपण व्हॅलिडेट केलेली असते, की ती प्रोसेस त्या पद्धतीने जर आपण केली, तर 100% आउटपुट भेटतं का नाही. राइट गुड प्रोसिजर्स अँड फॉलो देम. आयडेंटिफाय हू डज व्हॉट. जे आपण बी-एम-आरमध्ये लिहिलेलं असतं. कोणी कुठली ॲक्टिव्हिटी करतोय, त्याची नावं असतात, तिथं सायन्स असतात, टाईम असतो, डेट असते. कीप गुड रेकॉर्ड्स. ट्रेन अँड डेव्हलप स्टाफ. प्रॅक्टिस गुड हायजीन. पर्सनलच्या रिलेटेड, गुड हायजीनच्या रिलेटेड आपल्याकडे स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर्स असतात. म्हणजे जे कॅज्युअल वर्कर्स वगैरे असतात, ऑपरेटर्स असतात, त्यांचं हेल्थ कंडिशन ओके आहे का? काही ठिकाणी डोळे येणे वगैरे हा प्रकार असतो बघा. तर इंडस्ट्रीमध्ये एखाद्याचे डोळे वगैरे आलेले असतील, कॅज्युअल वर्कर्स वगैरे असतील किंवा ऑफिसर असेल, तर त्याला आत घेतलं जात नाही कारण तो कम्युनिकेबल डिसीज आहे. मग त्याला तिथूनच बाहेर पाठवला जातो. 2-3 दिवस आत घेतला जात नाही. तो जेव्हा क्लिअर होईल, तेव्हाच त्याला आत घेतलं जातं किंवा ओव्हरऑल हायजीन रिलेटेड इश्यूज आहेत त्याच्यावर जो ऑफिसर तिथला असेल, डिपार्टमेंट हेड असेल, त्याचं लक्ष असतं. मेंटेन फॅसिलिटीज अँड इक्विपमेंट. जी फॅसिलिटी असते आपली, इक्विपमेंट्स असतात, ती मेंटेन व्यवस्थित केलेली असतात शेड्यूल प्रमाणे. त्याचं मेंटेनन्स शेड्यूल असेल, लुब्रिकेशन शेड्यूल असेल मशीनचं, या सगळ्या ऑन टाईम गोष्टी होणाऱ्या असतात. त्या जर थोड्या डेव्हिएट झाल्या, तर अशा केसमध्ये आपल्याला डेव्हिएशन फाईल करायला लागतं आणि त्या केसमध्ये मग तुम्हाला क्वालिटी अश्युरन्स ऑफिसर असतोच चेक करायला. डेव्हिएशन सॉरी लुब्रिकेशन शेड्यूलनुसार तुमची ही मशीन लुब्रिकेट आज झालेली नाही. डेव्हिएशन भरा. डेव्हिएशन भरायला आपण बोललो लास्ट टाईम. कोण-कोण इन्व्हॉल्व आहे त्याच्यामध्ये, रिस्पॉन्सिबिलिटी कोणाची आहे. त्यानंतर 5 व्हाय एनालिसिस असतं. का केलं नाही ते विदिन पिरियड ऑफ टाईम. मग या सगळ्या गोष्टींचे आन्सर्स तिथं क्वालिटी अश्युरन्सला द्यायला लागतात. कॉम्प्लायन्स घ्यायला लागतं आणि मग परत ते डॉक्युमेंटेशन करायला लागतं. Build quality into a whole product life cycle. How we can build quality in product overall life cycle? In each and every step, we need to
चेक क्वालिटी ऑफ प्रोडक्ट. वी नीड टू बिल्ड क्वालिटी ऑफ प्रोडक्ट. सो अगदी डिस्पेन्सिंग पासून, स्टोअर पासून या सगळ्या फॅसिलिटीज या गोष्टी आपल्याला मेंटेन करायला लागतात. परफॉर्म रेग्युलर ऑडिट्स. सो इंडस्ट्रीमध्ये ऑडिट्स दॅट इज बेसिक कन्सेप्ट. फॉरेन किंवा एक्सटर्नल ऑडिटर्स आपल्या इंडस्ट्रीमध्ये येऊन चेक करत असतात कॉम्प्लायन्स रिलेटेड इश्यूज. त्यानंतर इंटरनल ऑडिट्स असतात, म्हणजे क्यूएचा ऑडिटर प्रोडक्शनमध्ये येणार. प्रोडक्शनचे काही लोक क्यूए मध्ये जाऊन चेक करणार की ज्या काही गोष्टी चाललेत. सेल्फ इन्स्पेक्शन म्हणतो आपण. आपणच आपल्या डिपार्टमेंटची लोक इकडची तिकडे पाठवायची, तिकडची इकडे पाठवून चेक करायचे की ज्या काही इश्यूज आहेत, जे काही रेग्युलर ऍक्टिव्हिटीज आहेत ऍज पर क्वालिटी स्टँडर्ड्स नुसार आहेत का नाही हे आपण चेक करतो. सो दॅट इज ऑल अबाउट 10 गोल्डन रूल्स ऑफ गुड मॅन्युफॅक्चरिंग प्रॅक्टिसेस. त्यानंतर पर्पज ऑफ डॉक्युमेंटेशन. हे डॉक्युमेंटेशन का करत असतो आपण? डिफाईन स्पेसिफिकेशन अँड प्रोसिजर्स फॉर ऑल मटेरियल्स अँड मेथड्स ऑफ मॅन्युफॅक्चर अँड कंट्रोल. सो जसं एखादा प्रोडक्ट समजा पॅरासिटामॉल आपण मॅन्युफॅक्चर करत असेल तर पॅरासिटामॉल बरोबर जे एक्सिपेंट्स असतात त्याचे स्पेसिफिकेशन्स असतात. कंटेंट युनिफॉर्मिटी असेल, त्यानंतर प्युरिटी ऑफ ड्रग असेल, ऍसे असेल, सगळ्या गोष्टी त्याच्या स्पेसिफिकेशन्स असतील. या सगळ्या गोष्टी आपण ते बीएमआर वर प्रिंट केलेले असतात. दॅट इज डॉक्युमेंट. प्रोसिजर्स फॉर ऑल मटेरियल्स. सो ग्रॅन्युलेशन, कॉम्प्रेशन, कोटिंग या सगळ्या प्रोसिजर्स त्या बीएमआर वर असतील. सो दॅट इज पार्ट ऑफ डॉक्युमेंट. मॅन्युफॅक्चर अँड कंट्रोल. कंट्रोल इन द सेन्स त्याच्यामध्ये रेंज वगैरे दिलेले असतात. त्या रेंजमध्ये असेल तर तो प्रोडक्ट कॉम्प्लायन्स होतो, अदरवाईज डेव्हिएट होतो म्हणतो आपण. इन्शुर ऑल पर्सनल नो व्हॉट टू डू अँड वेन टू डू. जॉब रिस्पॉन्सिबिलिटीज मध्ये हा पार्ट येतो. म्हणजे प्रत्येकाला जॉब रिस्पॉन्सिबिलिटीज दिलेल्या असतात. जो ऑफिसर नवीन जॉईन होईल, बी फार्मा असेल, एम फार्मा असेल, तर त्याला प्रत्येकाला सांगितलेलं असतं की तुझं हे वर्क आहे. तुम्ही कॅलिब्रेशन मध्ये डील करायचं, तू मॅन्युफॅक्चरिंग ऍक्टिव्हिटीमध्ये डील करायचं, एकाने डेव्हिएशन हँडलिंग मध्ये डील करायचं, एकाने चेंज कंट्रोल मध्ये डील करायचं, एकाने कापामध्ये डील करायचं. कापा म्हणजे करेक्टिव्ह ऍक्शन, प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन मध्ये. एचआर असेल तो रिक्रुटमेंट मध्ये डील करतो. सो एव्हरीथिंग इज रिटन फॉर ऑल द पर्सनल हू आर वर्किंग in that particular organization. They should know what to do and when to do it. Ensure that authorized person have all information necessary for release of product. So final product manufacture झाल्यानंतर रिस्ट्रिक्टेड एंट्रीज असतात, जे स्टोरेज एरियाज असतात तिथे, कारण अनऑथोराइज्ड पर्सन त्या एरियामध्ये एंट्री करू शकत नाही. सगळे बायोमेट्रिक सिस्टीम असते ज्याच्यामध्ये आपण ऍक्सेस करायचं असेल तर तुम्हाला ते थंब बायोमेट्रिकला लावून आत एंट्री करू शकतो आपण फक्त. म्हणजे ऑथोराइज्ड एंट्री असते आणि तेच लोक सगळ्या गोष्टी हँडल करू शकतात. फॉर दॅट ऑल्सो डॉक्युमेंटेशन इज इम्पॉर्टंट. तिथं लिस्ट लावलेली असते जे ऑथोराइज्ड पर्सन्स आहेत पर्टिक्युलर एरियामध्ये, तर त्याची